की नको भाजून म्हणून. भारी आयडिया केल्या बाईने आयडिया दिली नसतली काजी बाजूची. मी भाजून खाते आधी काजी शिरगावच्या बाजारात. अरे तू कधी आलीस? मी मगाशी आली. कधी आलीस? मगाशी आलीस? मला वाटलं आत्ताच आलीस. नव्हतीस कुठे? आजीकडे गेली होती माझ्या. तू गरे कापतेस तू. भाजलाय नी काजी तेव्हा माका एक गरम हा काजी भाजा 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 काजी भाजा लवकर लवकर चार्जिंग सपाच्या आधी भाजा. माका एक घर देवा मात्र माका देवा हा तर तुमका हे माक अरे खाता काय तोंडातलं बाबलो ना काय भाजता भाज तुका काय ना फत्रे तेव ते कधी तेचो जातो. अरे भात भात लवकर भात टाक टाक तू हाणलंच ते हातातले टाक ना. नाही अजिबात नाही. तुका कसे तू काय काम नाही तू मध्ये तू सांगलेलं ऐकत नाही. औषध सांगा काजी भाजू काजी भाजता मग. चल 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 तू घे बाजू घे बाय काजी आण जा तू त्याच्यातले. मग तुमका आम्ही सांगला की नको भाजू म्हणून. भारी आयडिया केल्या बाईने आयडिया दिली नसतली काजी बाजूची. मी भाजून खाते आधी काजी शिरगावच्या बाजारात. वळवण्यातली काजी शिरगावच्या बाजारात मिळते तुका. पैसे घेतले तर सांगता इकलाच काजी गो काय बुग्या बायासारखं ड्रेस असं. ह्या बघा सांगता गो डॉक्टराक देऊन इलाव काजीशी खयचो डॉक्टर भारी हवं तुमचं डॉक्टर गो काजी डॉक्टराक देऊन इला असते. काजी विकला त्याचे पैसे डॉक्टराक दिले. पैसे माका वाटला काजी डॉक्टराक देऊन भारीच आहे मग डॉक्टर काजी आपले दिले काजी मग पुणग्याक सांग तसा काजी डॉक्टराक दिला पुणगी आपला देत नाही येत होय ना गो. काय हो तिचा दे लाकूड लाईन ता गरम गरम तोंड जावा मी भाजून आणून देते प्रत्येकाक वाटणी करून. मावशी भाजून देतो मी खाणे बाय मी एवढा हवा नाही खाव. असं ते का म्हणाचा तुका मावशी देऊन विश्वास नाही मावशी त्याचा. पॅकिंग करते करते पॅकिंग करून दे. चला भाजले गो भाजले होय टाकले ना. ही गावातल्या पोरग्यांका सवय आहे अशी काजी भाजून. आता आमच्याकडे सवय आपण गाडीवर करत जा भाजणार आहे की काय होती तू आता ह्या मावशीची साडी बघ. कोणाचे मावशीचे पुष्प म्हणता जात्याला माका सांगा नको भाज लवकर भाज. एडिट करायचं एडिट कायचा एडिट कर कसे गो काय करू पुन्हा सांग नाहीतर बघ मागा येत नाही. पुष्पा भाजता काजी आणि आम्ही तयारीत आहो. फोड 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 मग लवकर माका एक घर दिलास तर तुमका नाही तर तुमका नाही. एक होय तू मामाक देऊन टाक मग फोड लवकर. मला ढीग उडायचं काय मावशी भाताचं चांगलं कुसकरत ते काय येत उलटो पडल्या त्यांनी काय नाही आणि भाजलोच नाही तो घर मुळात. भाजलो
तुमका बघूया. काढू किलो नाही काय भाजलो लोक हातलो डिगा त्याच्या डिगा तोंडाक लागा दे तुमच्या खोपेवून हे का बरोबर नाही भाजू भाजलेली ती चांगली ती तो भाजलेलं थांब 2 मिनिटं 4च घातले ना तुझे काय आले माझे नाही अरे थांब रे हावरोचा 1 नंबरचो हे 2 खाले ना समाधान नाही लाईव धरून काय कोलीचा हावरे पण करता नाही जास्त काय रे हावरे पण जास्त केलं तर कोलीच नाही तोंडा ए तुका मुंबई घेऊन जाणार काजीच्या घरात लंपट आहे लंपट आहे. मुंबई जातलं माका काय आणतलं ड्रेस काय आणतलं मला पण ड्रेस ड्रेस कसलो ड्रेस तू बायचो ड्रेस माका आणलंस तर तो कसो घालू मी बायचं नाही बाय काय बाय पोड गंगी गंगी लवकर पोड लगेच पोड दे अरे सरळ पोड ए कुस्कर करतलं याच्यावर फोड या फळ कुटार फोड तकडे गेलास ना कोलीत लावतले तोंडा बिचारा तू मोबाईल तू उठ उठ मोबाईल इथे लाईन धरून मोबाईल पॉट वर दे अगं उलटी धर का आज ऐतेशी मोबाईल अशी धर मामा ऐतेशी धर पाऊ देणार आहे ते एक बांधलो ना आम्ही पैसे आम्ही तर गेलो की युट्यूब मध्ये मावाची व्हिडिओ बघू काढानी माका दे चांगलं बघ फोड पुन्हा फोड पुन्हा उलटो कसं धरतं अरे मग हा भाजक झाला लवकर लवकर चार्जिंग सपोत येईल हा बघा हा काजीचा घर कसा आहे तो बघा तो पुन्हा मावशेच दियो मस्त तो पैकी गरम कर खाऊया मला अर्धा दे. अर्धा तुला देऊया थांब जरा तू खालेस किती खालेस मला सांग एक मगापासून किती खालस रे मी एक खाल्या एक किती एक खाल्या एक म्हणजे कोटा बोलता बघा खरं खाल्लं, एक खाल्लं. 3 खाले खोटा बोलला तर कोलीच जाईल खोटा बोल माझ्या बायको जाताला सगळा गो बायकोक दे हा का देते मी हा, एक दे आधी पुन्हा लवकर पोट मरण झालं. सरळ पोड ना औषध एक दी औषध दी त्याची. आधी बायकोक दे नाही, कसं पहिला ऐंशी. कोणा बायकोक आता हे माका माझ्या हातात होत हाणू नको नाही तर लाईन तोंडा जी बायको माझी लाडाची आहे तुम करे का नाही, बायको हो. तुला नेऊन देतो जा. दर्ग कुठे गेली ती दर्ग तुला काजेचा घर आणला घर एकच आणला आगे कसा आहे तो सांग थांब तुला आणतो आधी बायकोला पहिला दिलं मग गरम काय त्यात पाणी दी इकडे भिजून आणतो पाणी यात घालून काय सांगणार या आमचा पात्रचा तुला हवाय का गो तू का हवा काय अजून एक इथे भासणारे एक बांधतात आणि मला आणि काय अजून एक अजून एक काय सांगता एकच आहे. एकच आहे, तिला हवाय आता का तू आणखी? माकाव एकच ए मामी आपण आता घराकडे जाऊन भाजूया चल. काय घराकडे जाऊन भाजूया ढेंगणा आपला बाय बघूया कसं होतो हे चोरा हे चोरा मावशी ह्या अर्ध टाकून गेलं घराने मी तरी खात त्याचा खुळाच आहे ना. पुष्पा घास भाजता चोरून काजी होय ना गो हां पुष्पा आजचं टायटल आहे हो. पुष्पा भाजता चोरून काजी ती मावशी व्हिडिओ दाखवली याची. अरे नाचा नको तुझं काय चाललं भातात हां तरी झालंस तू बाबल्याची बायको हो कंडप कोटी मम्मी सांग रे काय सांग ना सांग ना पब्लिक पब्लिक होईत म्हणता बाय बाय टाय टाय ह्या काय ना ह्या ही कैची मामी ढवळे मामी वळवण्यातली ढवळे मामी आहे ती बघूया कसं स्वस्त पुष्पा मी पडू दे एकदा. काय नको आता मी नाही. तर मित्रांनो हे मजा असेच गमती जमती चालू असतात आमची हो हे माझे होत पुष्पा भान काय आहे बघ नाही हे 4 माझे होत ते चार तुझ्या ह्यो एक माझा तू खा आणि जायचं बायचो ब्रेक डान्स चाललो कुस्कर केले हे कार्टे कुस्कर केलं बघूया रे कसं दाखव कसं पडलंस तर दाखव फोडताना करते देतोय ना मी देतोय ना आवडे पण नाही करता नाही हैरी काजीच्या घरात आवरोच तो कोणाला दाखवतं हसती लोका तुका माका काय ना काय तो नंदन असा काय तो बघूया ग बघ जायचं तो डिगा त्या का डिगा
अरे ताब चेचलं ता काय नाही चेचलं कळत धोंड्या हो बघ गर गप गप खाऊन झाला ना मी ना खाले एक पण हा मग देतोय जिरतो अरे काय चालला आता? आता बाजूचे कोळीत लावतो कोण भाजी काजी कोणाची आणि भांड कोणा तू का सांगतो तुझाशी होय ना बा गो बाय काजी कोणाचे आणि भांडता को काजी काजीचे काजी तुमचे हो आम्ही आणला हो हो आम्ही आणलो म्हणजे काजी काजीचे मग काजी कोण काजी कामीच भागतला अरे पण काजी काजी आमचे काजीचे आहेत ना गो काय बाय काजी कोणाचे रे काजीचे काजी कोणाचे काजीचे मग पुष्पा कशाक भांडता हो बरोबर हा? ना तू तुमच्यात ना पण तुम्ही तिच्या नावावर केलेले होते काजी कला का काजी साडा कला काय हा तुझ्या लाई तुका काजी तो गर नाही रद्द पण तू काजीच्या काजी चोरलं कसे हो काजीची काजी चोरले, काजी काजी चोर नंतर काजीच्या काजी खा काला औषध बोलावू कांडाप काढून दे तुझा नंदन आता खेळ खेळ कशाचे का घर खाऊन दे काढते पडीत नेलं काय नंदन आजच्यासाठी बघूया हिम्मत तुझी हिम्मत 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 तुझी हिम्मत बघ हो बघा माका पण मारता चला तर मित्रांनो इथेच थांबाया आमचा व्हिडिओ जर आवडलो असत तर काय कराले लाईक करा शेअर करा कमेंट करा सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनवर टिक करा आता घंटा युट्यूबवर मिळतात हा युट्यूबवर मिळतात ती बाजू का ती घंटा वाजवा कसं रे बरोबर ना तर मित्रांनो इथेच थांबाया काजींचा कसा वाटला असता सांगा काजींचा म्हणजे हा तुम्हाला जर तुमका काजीचे घर बाजू नवे असले तर नंदनच्या घराकडे यावा तो काजी हत त्याचे सुकत घातलेले ते मिळतील तुमका बाजा माझ्या घराकडे जावा नको माझ्या घराकडे काजी नाही माझ्या घराकडे नाही त्याच्या नादाक लागा नको कोळावलं काजी मिळतील ठेवलेल्या दोन दोन पिशव्या ते भाजा आणि भाजणारी आकार कोण आणि एक माणूस तो ह्यो साधो म्हणतास ना पोरगो ह्यो सोदो एक नंबरचो नंबर सोदा नंदन नंदन गाडी तो बघा बाईक मारूक गेलो तो बघा आणि पुष्पा भाजता पुष्पा दिगर बाहेर नाही खाल्या ना तुम्ही का एक दी किती लागले माहिती हो हे तर तिसरा रुपये 550 रुपये एका पेंटीचे कोणाचे थांब रे तू नंदनचे घेतलाय गोती ते महालक्ष्मी वाल्याकडे नवीन आता मग चड्डी घ्यायची पॅन्ट नाही तर हाफ पॅन्ट घे आणि शर्टाचे एकूण किती दिले एका पैसे माहितीये 700 का 800 रुपये दिले मग तुका फसवल्या ना तिने ती होती ना बायको. पुढे बोलतोस तू आमच्याकडे 350 रुपये शर्टाच्या पुष्पा या बघा बाईक टर्पला देता वरची काजीची आणि घर आपण खाता कोणी खालाय ना ओय मामा होय मामा मुंबई कोण जाता मी हो हा जाऊया मामीक विचार घे की मामी बिलिक नको मामीक नाही ना पोरगो नाही तो भावाचा यायचो हिचं मामीक विचार हे मामीक विचार हे मामी मामा उद्या येणार हा मम्मी पण येतलय मामा बरोबर नाही मा तिकीट सांगा 3च काढले चौथ्याची तिकीट येऊ शकत चौथ्याची तिकीट येऊ शकत ना उद्या जाऊचा तर तिकीटच येतली चौथ्याची तिकीट मिळणार नाही तर चौथ्याची तिकीट मिळणार ना पाठी 2 सीटात नाही पाठी एका सीटा पण ती पाठी 2 सीटात पण त्या सीटीवर फक्त 3 जण बसू शकतात मामा घाल कोणाच्या घालतो काय फोनची बॅटरी चालू आणि काय काय काढांग ना काय गो एवढं खाऊन कमी झाले ना काय गो काय चालू आहे बघ किती मारतो आता आपण नसतो
होय, होय, त्या आईला. फुकणी उगायची नाक पाडते काय त्यांनी? त्या बाई येऊन गेल्या बाहेर. बाईचा मरण करते आता बघ. तो फुकणी द्या आणि बाय. फुकणी हा, बोल. फुकणी कशी तो मग करते गं, पोरं आऊ दिसाव. ए, घर खाता गो बिग्या. घर रे खाऊ ढकली. थंड सत्ता, तर मागं सांगा नको. ए मम्मी थांब रे तू. ए मम्मी बोलते मम्मीकडे दे दे रे दिवस जरा त्याकडे फोन बघ, थांब गं जरा बाहेर. बिग्या जर बाईक जरा बडबड जर थोबाड फोड त्याचा. धर, धर, वा. धर, धर, धर. धर, बोल गं. खाता ना हसता नाही काय चला तर मित्रांनो बाय बाय इथे थांबूया.